या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। ओंकार हत्तीला सीमेवरच रोखण्यासाठी महाराष्ट्रात घुसून गोवा वन खात्याचं ऑपरेशन सुरू होतं। महाराष्ट्रात येऊन केळी, गुळ आणि फळं भरवली जात होती। याला सिंधुदुर्गच्या वन विभागाची मूकसंमती आहे का असा सवाल विचारला जातोय। नुकसान भरपाईसाठी आंबा काजू बागायतदारांनी रणरणत्या उन्हात आंदोलन छेडलं। सिंधुदुर्गात शेतकरी बांधव मोठ्या संख्येने एकवटले। आमदार दीपक केसरकर यांनी एक व्हिडिओ क्लिप प्रसिद्ध करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे। खरात यांच्यावर झालेल्या आरोपाचा निषेध करतानाच केवळ ओळखीमुळे फोटोंचा विपर्यास करणं चुकीचं असल्याचं आमदार केसरकर यांनी म्हटलंय। मुंबई गोवा महामार्गावर पावशी घावनळे फाट्याजवळ अज्ञाताने टायर पेटवून दिल्याची घटना घडली आहे। महामार्गावरच टायरला आग लागल्यामुळे गोव्याकडे जाणाऱ्या लेनवरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती। नांदगावात आंबा काजू बागायतदारांनी 2 तास चक्काजाम केलं। शेतकरी नेते राजू शेट्टींच्या नेतृत्वात हे आंदोलन छेडण्यात आलं, तर माजी आमदार वैभव नाईक देखील रस्त्यावर उतरले। ओंकार हत्तीही कळपापासून पुन्हा एकदा विभक्त झालाय। गोवा हद्दीत शिरून माघारी फिरल्याची ही माहिती समोर आली आहे, तर सध्या कळणेतून त्याचं मार्गक्रमण सुरू आहे। नांदगावात 2 तास चक्काजाम केल्यानंतर आंबा बागायतदारांनी हे आंदोलन स्थगित करत असल्याची भूमिका जाहीर केली। मात्र नुकसान भरपाई न मिळाल्यास पुढील आंदोलन वर्षावर करण्याचा इशारा शेतकरी नेते राजू शेट्टींनी दिला। वैभववाडीत घरगुती गॅस सिलेंडरच्या टंचाईनंतर पेट्रोल डिझेलचीही कमतरता भासू लागली आहे। काही पेट्रोल पंपांवर पेट्रोल डिझेलची विक्री बंद झाली असून पंपाबाहेर विक्री बंदचे फलक लावण्यात आले। खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोकण रेल्वेच्या विविध प्रश्नांकडे सकारात्मक लक्ष दिलं असून सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचे प्रलंबित प्रश्न आणि महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांच्या थांब्याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं। दीपक केसरकरांना केवळ टार्गेट करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी आमदार मिलिंद नार्वेकरांच्याही राजीनाम्याची मागणी करावी। अशोक खरातला 40 किलोमीटरवरून पाणी पुरवणाऱ्या उद्धव ठाकरेंचाही निषेध नोंदवावा असा टोला शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी रुपेश राव यांना हाणलाय। चुकीच्या वैद्यकीय निदानामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप असलेल्या प्रकरणानं आता आंदोलनाचं स्वरूप धारण केलंय। या पार्श्वभूमीवर मयत कैलासवासी गणपत सहदेव राणे यांच्या पत्नी वंदना राणे आणि त्यांच्या मुलानं सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय। कणकवली शहराचा प्रसिद्ध झालेला विकासाच्या प्रारूप आराखड्यात बहुतांश ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकली गेली आहेत। ही आरक्षण पडलेल्या जमीन मालकांनी येथील नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर सोमवारी उपोषण केलं। अशोक खरात सोबत माजी मंत्री दीपक केसरकर यांचे नेमके संबंध काय आहेत याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सावंतवाडी ठाकरे शिवसेनेनं केली आहे। सावंतवाडी नगर परिषदेच्या जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यानातील खेळण्यांच्या दुरवस्थेचा फटका एका निष्पाप चिमुकलीला बसलाय। तुटलेल्या घसरगुंडीचा पत्रा लागून ती चिमुकली गंभीर जखमी झाली आहे। ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याच्या मागणीसाठी सिंधुदुर्ग नगरी इथं ओरोस फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी रॅली काढण्यात आली। मात्र या रॅलीला अपेक्षेपेक्षा अत्यंत अल्प प्रतिसाद मिळाल्याचं चित्र दिसून आलं। सावंतवाडी नगरपालिकेच्या इमारतीत आयुष रुग्णालयाचं बाह्य रुग्ण तपासणी केंद्र आणि औषध साठवणूक केंद्र सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष तथा नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी केली आहे। राष्ट्रीय लोकगौरव सन्मान परिषदेत सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील दशावतार कलाकार रमेश अंकुश शिरोडकर यांना राष्ट्रीय दशावतार कलाकार पुरस्कार प्रदान करण्यात आला। MITM सुकळवाड इथं विज्ञान आणि बहुविद्याशाखीय अभियांत्रिकीतील प्रगतीवर आधारित पहिली आंतरराष्ट्रीय संशोधन परिषद उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली। रत्नागिरी विमानतळ येथील टर्मिनल इमारतीचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय। येत्या मे महिन्यात येथून विमान उड्डाण सुरू होण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये। खोटी भीती दाखवून रत्नागिरीतील 61 वर्षीय सेवानिवृत्त सुधाकर लक्ष्मण जाधव याला तब्बल 25,27,000 रुपयांना लुटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय। कोकण रेल्वे मार्गावर गेली 32 वर्ष अविरत सेवा देणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर रेल्वे प्रशासनानं बंद केल्यामुळे कोकणवासियांमध्ये संतापाची लाट उसळली आहे। या निर्णयाच्या विरोधात आणि चिपळूण दादर स्वतंत्र गाडीच्या मागणीसाठी कोकण रेल्वे अन्याय निवारण समितीनं आता आक्रमक पवित्रा घेतलाय। रत्नागिरी तालुक्यातील कोळंबे इथं आंबा कलम बागेतील विहिरीत पडलेल्या ब्लॅक पॅन्थरला वन विभागानं 36 तासांच्या प्रयत्नांनंतर त्याची यशस्वी सुटका केली आहे।
सातारा प्रकरणावर अनिल परबांनी मंत्री शंभूराज देसाईंना चांगलंच घेरलंय. मंत्री मार खातोय म्हणून त्यांनी डिवचलाय. भाजपनं महिला आयोगाचं अध्यक्षपद आता आपल्याकडे ठेवण्यासाठी आग्रह धरला असून बदल्यात राष्ट्रवादी काँग्रेसला महामंडळ देण्यात येणार असल्याचं समजतंय. पर्यटन क्षेत्रामध्ये वाढलेल्या ड्रग्ज नेटवर्कच्या संपर्कात येणारे तरुण लालसा आणि झटपट पैसा कमावण्याच्या मोहामुळे अवैध धंद्याकडे वळत असल्याचं गोवा पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. यासोबतच मित्र परिवाराचा दबाव हे एक महत्त्वाचं कारण असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.